Dear students, I am Dr. Rajiv Sapre. This is lecture number 12 about the chapter Trigonometry Part 2, and we are doing problems about allied angles. We discussed some solved problems in the previous lecture. We will do one more solved problem, discuss one more solved problem. See here, example number 3. Prove the following. What is proved? What is to be proved? See, prove. They have asked you to prove sine of pi by 15, sine of pi by 15, then what? Plus sine of 4 pi by 15, then minus sine of 14 pi by 15, and minus sine of 11 pi by 15, and you have to show this is equal to 0. Now how to do this? See, when you want to solve such problems, you have to calculate each of these things. So suppose consider solution. Solution can be properly written as, consider left hand side first. Means you cannot consider right hand side and come to left hand side. So definitely we have to start discussion with left hand side. So sine of pi by 15 plus this sine of 4 pi by 15, correct, 4 pi by 15, then minus sine of what, 14 pi by 15, and minus sine of 11 pi by 15. आता एक गोष्ट आपल्याला करता येईल की तुम्हाला हा जो प्रॉब्लेम आहे हा डायरेक्टली कन्व्हर्ट करता येईल. कुठे कन्व्हर्ट करता येईल तर आपल्याला तो प्रॉब्लेम डिग्रीजमध्ये कन्व्हर्ट करता येईल. म्हणजे पाय बाय 15 म्हणजे किती डिग्रीज असा जर विचार केला तुम्ही, पाय बाय 15 म्हणजेच त्याचं हे रेडियन्स आहेत ना. आता डिग्रीजमध्ये करण्याचा फॉर्म्युला, पण त्याच्याऐवजी डायरेक्टली तुम्हाला म्हणता येईल पाय म्हणजे 180 डिग्रीज, त्यामुळे भागिले 15 म्हणजे हे 12 डिग्रीज होतात. तसंच हे जे तुमचं आहे दुसरं 4 पाय बाय 15, सी 4 पाय बाय 15चं काय होईल बघा, पाय बाय 15 12 आहेत ना, आपण आत्ताच कॅल्क्युलेट केलं, म्हणजे हे 48 डिग्रीज झाले. त्याच्यानंतर हे आहे तुमचं पुढचं व्हॅल्यू आहे 14 पाय बाय 15. सी 14 पाय बाय 15 म्हणजेच किती होणार, हे 15 पाय बाय 15 म्हणजे 12 झाले, 12 गुणिले 14 म्हणजे 14 आहे 140 आणि 14 दुणे 28 म्हणजे 168 डिग्रीज झाले ते. आणि ही जी व्हॅल्यू आहे 11 पाय बाय 15, ह्याच्या बाबतीत मला काय सांगता येईल, 12 गुणिले 11 म्हणजे 132 डिग्रीज. म्हणजेच काय झालं बघा, 48 आणि 132 हे दोन अलाइड अँगल्स झाले. कारण काय, त्यांचं ॲडिशन 180 आहे आणि हे 12 डिग्रीज आणि 168 डिग्रीज हे पण अलाइड अँगल्स झाले. सो आय कॅन मेक पेअर ऑफ धिस अँड पेअर ऑफ धिस. आता कसं आहे, हे असं करण्याची काही गरज नाही आहे, यू कॅन विदाउट दॅट ऑल्सो मॅनेज. परंतु जर आपणाला हे रॅडियन्स हाताळणं कठीण जात असेल तर तुम्ही डिग्रीजमध्ये जाऊ शकता, काही त्याच्यामुळे बिघडत नाही. म्हणजे हाच प्रॉब्लेम मी कसा लिहू शकतो, इन्स्टेड ऑफ सेईंग दिस दॅट इज असं म्हणू शकतो आपण, दॅट इज टू प्रूव्ह दॅट साइन ऑफ 12 डिग्रीज प्लस साइन ऑफ 48 डिग्रीज देन प्लस साइन ऑफ 168 डिग्रीज, नाही तिसरी टर्म ना, हेच तुमचे 48 झाले. सो आय विल इरेज दिस, इट इज नाउ व्हॉट, इट इज मायनस साइन इन बिटवीन. सो मायनस साइन ऑफ 14 पाय बाय 15 म्हणजे किती काढलं आपण, 168 डिग्रीज. सो 168 डिग्रीज आणि मायनस साइन ऑफ 132 डिग्रीज. ठीक आहे, दिस इज हाऊ यू कॅन कन्व्हर्ट इन टू डिग्रीज. आता काय करता येईल बघा मला, साइन ऑफ 12 डिग्रीज हे बेसिक आहेत ना, ते तसेच ठेवा. तसंच हे जे तुमचे आहेत काय, साइन 48 डिग्रीज कीप ॲज इट इज, साइन ऑफ 48 डिग्रीज
मायनस, आता इथे आपण 168 जे आहेत ते आणि 12 यांची बेरीज 180 येते, याचा वापर करूया. म्हणजेच इथे मला कसं लिहिता येईल, साइन ऑफ 180 डिग्रीज मायनस 12, आणि इथे काय लिहिता येईल, मायनस साइन ऑफ 180 डिग्रीज मायनस 48 डिग्रीज, असं मला ते लिहिता येईल. मग आता काय झालं बघा, दिस इज साइन ऑफ 12 डिग्रीज प्लस साइन ऑफ 48 डिग्रीज, ते तसंच ठेवणार आपण. आता इथे काय करणार, 180 डिग्रीज म्हणजेच किती, पाय रॅडियन्स, म्हणजे इथे मी कुठला फॉर्म्युला वापरणार, साइन ऑफ पाय मायनस थिटा, आणि इथे पण तोच वापरणार, साइन ऑफ, बघा 180 म्हणजेच पाय, सो साइन ऑफ पाय मायनस थिटा काय असतं, इट इज साइन थिटा. सो वेन यू यूज दॅट फॉर्म्युला, दिस इज साइन 12 डिग्रीज, आणि दिस इज साइन 48 डिग्रीज. ओके, सो नाव दिस टर्म गेट्स कॅन्सल्ड विथ दिस टर्म, आणि साइन 12 मायनस साइन 12 पण कॅन्सल होणार. सो वी गेट 0 ॲज अ फायनल आन्सर. दॅट इज व्हॉट इज एक्सपेक्टेड. सो वी गॉट राईट हँड साईड. सो अलाइड अँगल्सचे जे सर्व फॉर्म्युले आहेत ते जर चांगले आपले तयार असतील तर हे प्रॉब्लेम्स इझी आहेत. तुम्हाला नीट कळलं पाहिजे कुठला फॉर्म्युला कुठे वापरायचा, त्यातले कुठले दोन अलाइड अँगल्स आहेत, ह्याचा जर आपण चांगला विचार केला ना तर हे प्रॉब्लेम्स काहीही नाही आहे याच्यामध्ये. ठीक आहे. तसंच आपण एक ह्यातला दुसरा प्रॉब्लेम जो आहे तो करूया. व्हॉट दे आर सेइंग देअर इज प्रूव्ह व्हॉट इज टू बी प्रूव्ड, साइन स्क्वेअर पाय बाय 4 मायनस एक्स, साइन स्क्वेअर्ड पाय बाय 4 मायनस एक्स, आणि प्लस साइन स्क्वेअर्ड पाय बाय 4 प्लस एक्स. दिस यू हॅव टू शो इक्वल टू 1. ठीक आहे. आता काय करता येईल बघा, हा जो अँगल आहे ना पाय बाय 4 प्लस एक्स, पाय बाय 4 प्लस एक्स, ओके, मग सॉरी पाय बाय 4 मायनस एक्स घेतलं तरी चालेल, काही बिघडत नाही. पाय बाय 4 प्लस एक्स घ्या. ठीक आहे. मग आता जर मला साइन ऑफ पाय बाय 4 प्लस एक्स, कारण साइन स्क्वेअर पाय बाय 4 प्लस एक्स पाहिजे ना, तर साइन ऑफ पाय बाय 4 प्लस एक्स म्हणजेच काय होणार बघा, इट इज व्हॉट, साइन ऑफ, काय लिहिता येईल मला, पाय बाय 4 प्लस एक्स मला लिहायचं आहे, बट आय वॉन्ट टू कन्व्हर्ट इट इन टू, म्हणजे कसं आहे बघा, हे कसं आहे, पाय बाय 2, पाय बाय 2, पाय बाय 4 ही जी क्वांटिटी आहे ती पाय बाय 2 मायनस पाय बाय 4 अशी आहे ना, 90 वजा 45, हे 45 आहेत ना, पाय बाय 4 म्हणजे 45, पाय म्हणजे 180. एकदा हे तुम्ही नीट आपल्याला मनावर बिंबवलं तर की पाय बाय 4 180 भागिले 4 म्हणजे 45. मग ते 45 ही जी क्वांटिटी आहे ती 90 वजा 45 अशी मला लिहिता येईल. आणि मग प्लस एक्स, हा प्लस एक्स आहेतच ना, राईट. म्हणजेच हे मला कसं लिहिता येईल बघा, दिस इज साइन ऑफ, कंसामध्ये मला लिहिता येईल पाय बाय 2 मायनस इन ब्रॅकेट पाय बाय 4 मायनस एक्स. म्हणजेच हे काय झालं, साइन ऑफ 90 मायनस, हा अँगल समजा मी थिटा घेतला तर आय कॅन यूज द फॉर्म्युला साइन ऑफ पाय बाय 2 मायनस थिटा. व्हॉट इज इट, कॉस थिटा. त्याप्रमाणे हे थिटा ना तुमचे, आता पाय बाय 2 मायनस थिटा असा हा फॉर्म्युला आहे, पण त्या थिटाच्या ऐवजी माझ्याकडे हे आता पाय बाय 4 मायनस एक्स आहेत. मग जसं साइन ऑफ पाय बाय 2 मायनस थिटा हे कॉस थिटा होतं, तसं हे कॉस ऑफ किती होणार, पाय बाय 4 मायनस एक्स होणार. ही कशाची व्हॅल्यू आली, ह्या दुसऱ्या टर्मची, हे आणि हे इक्वल आहेत. आता तुम्ही म्हणा कन्सिडर LHS विच इज इक्वल टू साइन स्क्वेअर्ड, सी पाय बाय 4 मायनस एक्स आणि प्लस साइन स्क्वेअर्ड पाय बाय 4 प्लस एक्स. परंतु हा आपला रिझल्ट 1 म्हणूया आपण. मग आता हे साइन ऑफ पाय बाय 4 प्लस एक्स म्हणजेच कॉस ऑफ पाय बाय 4 मायनस एक्स आहेत.
म्हणजे इथे साइन स्क्वेअर पाय बाय 4 प्लस एक्स म्हणजेच मला काय लिहिता येईल कॉस स्क्वेअर पाय बाय 4 मायनस एक्स. सो दिस कम्स आउट टू बी साइन स्क्वेअर्ड पाय बाय 4 मायनस एक्स आणि प्लस कॉस स्क्वेअर्ड पाय बाय 4 मायनस एक्स. हिअर वी कॅन से बाय 1. आणि मग साइन स्क्वेअर थिटा प्लस कॉस स्क्वेअर थिटा 1 या आयडेंटिटीप्रमाणे दिस इज 1 आलं बिकॉज ऑफ दिस साइन स्क्वेअर्ड थिटा प्लस कॉस स्क्वेअर्ड थिटा इज इक्वल टू 1. आपल्याला दोन्ही अँगल सेम लागतात, तसं इथे सेम आहेत, झाला प्रॉब्लेम. परंतु हे सर्व खूप प्रॅक्टिस केल्यानंतर आपल्याला लक्षात येतं की कुठल्या स्टेपला मला काय करावं लागेल. एका दिवसात हे होण्यातलं नाही आहे. यू हॅव टू वर्क रिअली इन अ very hard way about this, right? So then only you can understand these issues. Okay, so this is about that problem. Problems are never difficult. Only thing is तुम्हाला अतिशय उत्कृष्ट उच्च दर्जाचं फॉर्म्युल्यांचं नॉलेज असलं पाहिजे की मग हे प्रॉब्लेम्स येतात. आणि कॅल्क्युलेशन ॲबिलिटीज त्या तर आहेतच, नेमका त्यातला फरक तुम्हाला समजत राहायला पाहिजे. नाऊ वी will do some problems from exercise 3.2. So this type of this first problem, find the values of, you can easily manage. For example, suppose एकच प्रॉब्लेम यातला मी करतो. This is now from exercise 3.2. त्यातल्या पहिल्यामधला 10वा प्रॉब्लेम राईट फ्रॉम एक्झरसाइज 3.2. आणि काय प्रॉब्लेम विचारलाय बघा तुम्हाला, कॉट ऑफ मायनस 111 कॉट ऑफ वजा 1110. सो यू हॅव टू कॅल्क्युलेट कॉट ऑफ मायनस 1110 डिग्रीज. पण आता ह्याचा अर्थ काय होतो, कॉट म्हणजेच 1/tan, त्यामुळे ते 1/tan ऑफ मायनस 1110 डिग्रीज. पण आपल्याकडे काय फॉर्म्युला आहे, टॅन ऑफ मायनस थिटा इज मायनस टॅन थिटा. सो दिस इज 1 मायनस टॅन ऑफ 1110 डिग्रीज. वाय? बिकॉज टॅन ऑफ मायनस थिटा is minus tan theta. That formula we are using. So now we are interested in calculation of tan of, आता हा रिझल्ट 1 म्हणूया आपण. आता लिहूया आपण कन्सिडर, काय कन्सिडर करणार आपण, वी हॅव टू फाइंड द व्हॅल्यू ऑफ टॅन ऑफ 1110. कन्सिडर टॅन ऑफ 1110. आता 1110 डिग्रीज म्हणजेच काय होणार बघा, दिस इज सेम ॲज टॅन ऑफ 360 डिग्रीज गुणिले 3 म्हणजे 1080 झाले. 36 त्रिक 108 ना, म्हणजे 1080 आणि 1110 म्हणजे प्लस 30 डिग्रीज. पण टॅनचा पिरियड 180 डिग्रीज आहे, त्यामुळे हे जातीलच. 180 गुणिले 6 आहे ते ॲक्च्युअली. आपण पाहिजे तर असं लिहूया, टॅन ऑफ 180 डिग्रीज इंटू 6. असं का, तर आधी 360 ही 180ची दुप्पट आहे आणि त्याला पुन्हा 3 ने गुणत आहे आणि प्लस 30 डिग्रीज. म्हणजेच काय फक्त उरलं, टॅन ऑफ 30 डिग्रीज. हिअर वी कॅन से ॲज period of tan is 180 डिग्रीज. ओके, मग त्याच्यामुळे काय होणार बघा, हे फक्त टॅन 30 डिग्रीज उरले. टॅन 30 डिग्रीजची व्हॅल्यू किती आहे, 1/√3. सो दिस इज डन. आणि ही आता इथे टाकणार आपण व्हॅल्यू घेऊन. म्हणजेच ते कॉट आपल्याला काय कॅल्क्युलेट करायचं आहे, टॅन 1110 नव्हे, आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे कॉट ऑफ वजा 1110 म्हणजेच 1 मायनस टॅन 1110. त्यातलं टॅन 1110 पण 1/√3 आलं. सो नाव यू कॅन से दॅट कॉट ऑफ किती, मायनस 1110 डिग्रीज इज इक्वल टू 1 मायनस 1/√3. So it is minus √3. This is the answer. So see how we are doing these problems about allied angles. Okay. ठीक आहे, त्यामुळे आपण तो एक प्रॉब्लेम सोडवला. नाव वी विल गो फॉर दिस प्रॉब्लेम, सेकंड प्रॉब्लेम. त्यातला पहिला भाग सी, सेकंड मधला पहिला, एक्झरसाइज 3.2.
तिथे काय म्हटलंय बघा त्यांनी, कॉस ऑफ पाय प्लस एक्स प्रूव्ह म्हटलंय, ते प्रूफ काय प्रूव्ह करा, तर कॉस ऑफ पाय प्लस एक्स इंटू कॉस ऑफ मायनस एक्स देन डिवायडेड बाय साइन ऑफ पाय मायनस एक्स into cos of pi by 2 plus x, and you have to show that this is equal to cot squared x. सी आता फक्त रेडीमेड फॉर्म्युले तुमच्याकडे आहेत ते यूज करायचे आहेत. सो प्रूफ, पी एफ म्हणजेच प्रूफ. कन्सिडर एल एच एस, कन्सिडर लेफ्ट हँड साइड विच इज इक्वल टू cos of pi plus x then into cos of minus x then divided by sin of pi minus x आणि cos of pi by 2 plus x. आता आधी काय होणार बघा, सर्व फॉर्म्युले आपण लिहूया. cos of pi plus x बघा व्हॉट इट इज, कॉस ऑफ पाय प्लस एक्स म्हणजे काय होणार, कॉस पाय प्लस एक्स, पाय म्हणजे 180, एक्स प्लस एक्स म्हणजे तिसऱ्या क्वाड्रंटमध्ये तुम्ही आहात. तिसऱ्या क्वाड्रंटमध्ये कॉस निगेटिव्ह असतं, त्यामुळे हे मायनस कॉस एक्स. त्यानंतर कॉस ऑफ मायनस एक्स, यू नो कॉस हे इव्हन फंक्शन आहे, मी तुम्हाला सांगितलं आहे. ॲक्च्युअली इव्हन फंक्शन म्हणजे काय हे माहीत नाही आपल्याला, पण ठीक आहे. कॉस ऑफ मायनस एक्स इज कॉस एक्स. त्याच्यानंतर मग साइन ऑफ पाय मायनस एक्स, साइन ऑफ पाय मायनस एक्स म्हणजेच काय झालं, पाय मायनस एक्स हे दुसऱ्या क्वाड्रंटमध्ये, तिथे साइन पॉझिटिव्ह म्हणजे साइन एक्स होणार. आणि दुसरं आहे कॉस ऑफ पाय बाय 2 प्लस एक्स, ते किती होणार, पाय बाय 2 प्लस एक्स हे सेकंड क्वाड्रंट, सेकंड क्वाड्रंटमध्ये कॉस निगेटिव्ह म्हणजे मायनस साइन एक्स. ह्या सर्व किमती इथे सबस्टिट्यूट करा. So what we can say, putting these values in say 1, याला आपण 1 म्हणूया, in 1 काय मिळणार, cos of pi plus x म्हणजे मायनस cos x, so that is minus cos x into cos x divided by sin of pi minus x is sin x आणि इंटू काय, तर मायनस साइन एक्स म्हणजेच काय होणार, मायनस कॉस स्क्वेअर्ड एक्स डिवायडेड बाय मायनस साइन स्क्वेअर्ड एक्स, म्हणजेच ते कॉस स्क्वेअर अपॉन साइन स्क्वेअर्ड, सो इट इज कॉट स्क्वेअर्ड एक्स. आपल्याला माहिती आहे ना, कॉस अपॉन साइन म्हणजे कॉट, मग त्याच्यावरून हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. किती सोप्या गोष्टी आहेत बघा, फक्त आपल्याला फॉर्म्युले माहिती पाहिजे. कॉस ऑफ मायनस एक्स इज कॉस एक्स आणि कॉस ऑफ पाय प्लस एक्स, कॉस ऑफ पाय मायनस एक्स, साइन ऑफ पाय मायनस एक्स, साइन ऑफ पाय बाय 2 प्लस एक्स, कॉस ऑफ पाय बाय 2 प्लस एक्स, ऑल द फॉर्म्युले about allied angles. When you know, this is very simple. I hope you understood this. Now we will go to some other problem. Exercise मधलाच आपण हा दुसरा प्रॉब्लेम किंवा आपण बेस्ट वे म्हणजे कॅन वी डू सेकंड प्रॉब्लेम आपण बघूया. सेकंड प्रॉब्लेमच करू आपण, दुसऱ्यामधला दुसरा, आणि एक्सरसाइज आहे 3.2. आय थिंक यू कॅन डू दिस. कॉस ऑफ 3 पाय बाय 2 प्लस एक्स हे रेडीमेड फॉर्म्युले आहेत आपल्याकडे. कॉस ऑफ 3 पाय बाय 2 प्लस एक्स इंटू कॉस ऑफ 2 पाय प्लस एक्स, 2 पाय प्लस एक्स, देन इंटू द ब्रॅकेट, इंटू ब्रॅकेटमध्ये काय आहे बघा, कॉट ऑफ 3 पाय बाय 2 मायनस एक्स, कॉट ऑफ 3 पाय बाय 2 मायनस एक्स प्लस कॉट ऑफ 2 पाय प्लस एक्स प्लस कॉट ऑफ 2 पाय प्लस एक्स.
and you have to show this is equal to 1. I will enlarge the screen, so I will write it here better. This is cot of plus cot of 2 pi plus x, and all this thing you have to show equal to 1. So I will erase this. Okay, so just we have to use the values. Okay, so proof, cos of 3 pi by 2 plus x, याचा काय फॉर्म्युला आहे बघा. 3 पाय बाय 2 प्लस एक्स म्हणजे तुम्ही चौथ्या क्वाड्रंटमध्ये आलात. चौथ्या क्वाड्रंटमध्ये कॉस पॉझिटिव्हच असतं, पण पाय बाय 2 आल्यामुळे कॉसचं साईन होणार. सो दिस इज साईन एक्स, दिस इज साईन एक्स. ठीक आहे. त्याच्यानंतर कॉस ऑफ 2 पाय प्लस एक्स. आता कॉसचा पिरियड 2 पाय आहे, त्यामुळे हे मला काढून टाकता येईल. सो दिस इज जस्ट कॉस एक्स. हिअर आय कॅन राईट पिरियड ऑफ कॉस, period of cos is 2 pi. So I need not write that 2 pi there now, just it is cos x. त्याच्यानंतर इथे तुम्हाला विचारलंय त्यांनी cot of 3 pi by 2 minus x, 3 pi by 2 minus x. पुन्हा विषय तोच, हे cot म्हणजेच 1 upon tan, त्यामुळे ते tan of 3 pi by 2 minus x. ओके, म्हणजेच काय होणार, टॅनचं काय होतं, पाय बाय 2 आल्यानंतर टॅनचं कॉट होतं, आणि ते 3 पाय बाय 2 मायनस एक्स म्हणजे तुम्ही तिसऱ्या क्वाड्रंटमध्येच आहात. तिसऱ्या क्वाड्रंटमध्ये टॅन पॉझिटिव्ह असतं, त्यामुळे हे 1 अपॉन टॅन एक्स होणार, आणि 1 अपॉन टॅन एक्स म्हणजेच कॉट एक्स होणार. त्यामुळे हे तिसरी जी टर्म आहे त्याची व्हॅल्यू झाली कॉट एक्स. आणि चौथा जो पार्ट आहे त्याच्यामध्ये सुद्धा कसं होणार बघा, कॉट ऑफ 2 पाय प्लस एक्स, बरोबर ना. म्हणजेच काय होणार, 1 अपॉन टॅन ऑफ 2 पाय प्लस एक्स. पण टॅनचा पिरियड किती आहे, 180 डिग्रीज, त्यामुळे हे मला असं लिहिता येईल ना, टॅन ऑफ 4 इंटू पाय बाय 2, 4 इंटू पाय बाय 2 प्लस एक्स. आणि पाय बाय 2 हा टॅनचा पिरियड असल्यामुळे फक्त इथे टॅन एक्स उरलं, 1 अपॉन टॅन एक्स, म्हणजेच काय उरलं, कॉट एक्स. आता ह्या सर्व गोष्टी आपण LHS मध्ये ठेवूया. सो LHS इज इक्वल टू, आय नीड नॉट राईट इट अगेन, आपण डायरेक्टली किमती टाकूया. कॉस ऑफ 3 पाय बाय 2 प्लस एक्स म्हणजे साईन एक्स झालं, त्यामुळे ते साईन एक्स इंटू कॉस ऑफ 2 पाय प्लस एक्स म्हणजेच कॉस एक्स, सो साईन एक्स इंटू कॉस एक्स. मग ब्रॅकेटमध्ये कॉट ऑफ 3 पाय बाय 2 मायनस एक्स, इट वॉज कॉट एक्स, बरोबर ना. दिस इज 3 pi by 2 minus x, cot of 3 pi by 2 minus x. Is it rightly done? See, 1 upon tan 3 pi by 2 minus x, that means it is what, tan of 3 pi. This was wrong, this is wrongly written by us, this is not so, sorry, extremely sorry, this is not. See, tan 3 pi by 2 असल्यामुळे tanचं cot होणार, आणि ते that will become cot x. This is cot x, and as this is cot x, this is nothing but tan x. So I am sorry for that. Now this is tan x inside the bracket first term, and plus cot x. मग आता काय होणार बघा, this is sin x into cos x. आता इथे काय होणार, हे sin x upon cos x, आणि हे cos x upon sin x. म्हणजेच काय होणार, हे साइन एक्स इंटू कॉस एक्स, आणि मग कंसामध्ये हे ॲडिशन करा, हे क्रॉस मल्टिप्लाय, साइन स्क्वेअर हे क्रॉस मल्टिप्लाय कॉस स्क्वेअर्ड, सो साइन स्क्वेअर्ड एक्स प्लस कॉस स्क्वेअर्ड एक्स, आणि मग त्याला डिवायडेड बाय हा गुणाकार साइन एक्स कॉस एक्स. सो दिस कॅन्सल्स, आणि साइन स्क्वेअर प्लस कॉस स्क्वेअर कम्स आउट टू बी 1, विच इज expected thing, RHS. Okay, so when you know these formulae properly, and if you do not make mistakes as it was done here in this problem by me, you can reach to the answer very safely. Okay,
So this is what I hope you understood whatever is done in this lecture. We will continue in the next lecture. Bye.